तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे टेक्निकल ए. एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आणि हा वाला जो व्हिडिओ आहे अगदी सोपा आहे. मी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही कसे बनवाल. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा आणि कमेंट तर कराच, कारण कमेंट केल्याशिवाय मला कळणार नाही की कोण व्हिडिओ पाहते. नक्की कमेंट करा, 1 करा, 2 करा, किती काय करायचं करा, पण कमेंट नक्की करा. वाटल्यास लाईक करू नका, पण कमेंट करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाऊया डायरेक्ट काइनमास्टर ॲपमध्ये. तर काइनमास्टरमध्ये आल्यानंतर प्लसवर करायचं आहे क्लिक. आणि तुमच्या उजव्या साईडला 1x1 हा वाला जो रेशो दिसत आहे याला इथं सिलेक्ट करायचा आहे. तर असं काय झालं, जर वर तुम्हाला मीडियाचं ऑप्शन तिथे जायचं आहे, बॅकग्राऊंडमध्ये जायचं आहे. इथे कोणतं पण बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. इथे मी काळ्या कलर सध्या घेतो. याची जे ड्युरेशन आहे, इथं ड्युरेशन आपल्याला इथं 15 सेकंडपर्यंत करायची आहे. 15 सेकंडपर्यंत झाल्याच्या नंतर एकदम चालू करायचं आहे. लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे. आणि हे जे विराट कोहली शर्माची हे वाली जे फोटो आहे मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तो डाउनलोड करा. चांगल्या प्रकारे असं स्क्रीनवर करायचं आहे पूर्ण. आणि याची ड्युरेशनसुद्धा शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. मग काय करायचं आहे, तुम्हाला त्या इमेजला क्लिक करून एकदम खाली तुम्हाला इथं ॲडजस्टमेंटचं ऑप्शन दिसते, तिथे जायचं आहे. एकदम तुम्हाला इथं सिच्युएशन दिसते, इथं तुम्हाला याला -1वर ठेवायचं आहे. -1वर इथं ठेवून घ्यायचं आहे. ठीक आहे, -1वर ठेवल्यानंतर राईट करायचं आहे. आता काय करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आणि डबल हा वाला जो विराट कोहलीचा फोटो आहे याला डबल ॲड करायचा आहे. याला लहान करायचं आहे, चांगल्या प्रकारे खालच्या साईडनं आणायचं आहे. आणि याच्या क्रॉपिंगमध्ये जाऊन याच्या क्रॉपिंगला इथं मास आहे, मासला इनेबल करायचं आहे. शेपमध्ये जायचं आहे आणि इथं 3 नंबरला सर्कल आहे, सर्कलला क्लिक करायचं आहे. आणि याची ड्युरेशनसुद्धा शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. मग काय राईट करायचं आहे. मग काय करायचं, चालू करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे. आणि हे जी क्रोमा की टेम्पलेट आहे याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. याला इथंशी ॲड करायचं आहे. इथं क्रोमा कीचं ऑप्शन दिसते, तिथं क्लिक करायचं आहे. याला इनेबल करून टाकायचं आहे. इनेबल झाल्याच्या नंतर त्याला क्लिक करायचं आहे. बराबर या सर्कल आहे तुम्हाला दिसते, ते विराट कोहलीचा फोटो, ती सर्कल त्याच्यावर बरोबर असा ॲड करायचा आहे. ॲड झाल्याच्या नंतर राईट करायचं आहे. मग जे आपण विराट कोहलीचा ती खालचं सर्कलची इमेज घेतली त्याला क्लिक करायचं आहे. इथं 3 डॉटला क्लिक करायचं आहे. आणि इथं तुम्हाला ब्रेन टू फ्रंट नाव दिसते, हे ब्रेन टू फ्रंट, या ब्रेन टू फ्रंटला क्लिक करून राईट करायचं आहे. तर असं काय झाल्यानंतर चालू करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जायचं आहे. डाउनलोडमध्ये गेल्याच्या नंतर हे वाली जी हे इंस्टाग्राम टेम्पलेट आहे याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. याला चांगल्या प्रकारे मोठं करायचं, असं पूर्ण स्क्रीनमध्ये नाही करायचं, बस इतरोक ठेवायचं असं. ठीक आहे, झाल्यानंतर काय करायचं आहे, इथं क्लिक करायचं आहे आणि याच्या साऊंडला इथं ऑफ करून टाकायचं आहे. ऑफ झाल्यानंतर बॅक यायचं आहे आणि इथं जे ब्लेंडिंग नाव दिसते त्या ब्लेंडिंगला क्लिक करायचं आहे. आणि ब्लेंडिंगमध्ये गेल्यानंतर त्याच्या स्क्रीनमध्ये करायचं आहे. स्क्रीनमध्ये झाल्यानंतर राईट करायचं आहे. आता काय करायचं आहे, एकदम चालू करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जायचं आहे. डाउनलोडमध्ये गेल्याच्या नंतर हे वाली जे बॉर्डर आहे याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. बॉर्डरला कजी साईडच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, फिट स्क्रीन करायचं आहे आणि याची ड्युरेशनसुद्धा शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. नंतर राईट करायचं आहे. आता असं काय झाल्यानंतर भारी आहे, आपल्या गाणे ॲड करायसाठी एकदम चालू करायचं आहे. ऑडिओमध्ये जायचं आहे, ज्या काय फोल्डरमध्ये तुमच्या गाणी असेल इथं ॲड करून टाकायचं आहे. माझं हे आहे, इथं ॲड करतो. ॲड झाल्यानंतर झालेला व्हिडिओ आता प्ले करून आपण बघूया. मी पूर्ण काय गाणं ऐकू शकत नाही, कारण की कॉपीराइट क्लेमचे इश्यू राहते म्हणून. पण आपला व्हिडिओ ते खतरनाक झालेला आहे, अगदी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तुम्ही नक्की लाईक करा आणि कमेंट करा विसरू नका, कारण की प्लीज कमेंट करा. वाटल्यात लाईक करू नका पण कमेंट करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.